महा ई सेवा केंद्रातून ऑनलाईन अपडेट डिजिटल सातबारा मिळणं मागील 10 दिवसांपासून बंद असल्यामुळे तलाठ्यांच्या डीएससी द्वारे व तहसील कार्यालयातील डीबीए कक्षातून सातबारा व 8 मिळण्यासाठी शेतकऱ्यांची चांगलीच कसरत होत आहे. राज्य शासनाने जाहीर केलेल्या कर्जमाफीनंतर निकषानुसार ज्या शेतकऱ्यांना 1.5 लाखाच्या आत कर्जमाफी झाली त्यांना आता नव्याने कर्जवाटप करण्यासाठी सांगितलेल्या कागदपत्रांची जुळवाजुळ करण्याकरिता शेतकरी वर्ग कामाला लागलाय. याकरिता डिजिटल 7/12, 8/ शेतीच्या बाजार मूल्य किमतीचा मूल्यांकन अहवाल, फेरफार नक्कल, संबंधित बँकाचे कर्ज नसल्याचे निश्चित दाखले आदीसह इतर आवश्यक कागदपत्र गोळा करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. 7-8 दिवस झाले, 10 दिवस सर्व्हर बंद आहे म्हणतात. 7/12 पुण्यात सेतू केंद्रावर आणि पटवाऱ्याकडे कुठंच मिळत नाही आहे. पटवाऱ्याचं पण सर्व्हर नाही आहे म्हणतात, डाऊन आहे म्हणतात. आणि त्याबद्दल शेतकऱ्याला आता नवीन जे बँक भेटते बँकेकरिता आणि इतर कामाकरता 7/12 आणि 8 कोणाचकरता डॉक्युमेंट भेटून नाही राहिला, त्यामुळे त्रास शेतकऱ्याला खूप त्रास होत आहे. कुठंच 7/12 भेटून नाही राहिला. आता नेमकं जिल्हा परिषदमध्ये आता एक योजना होती कोणती पाईपची, त्याकरता 7/12 आणि 8 लाख होता मला भेटला आणि ती योजना निघून गेली. शेवटचा दिवस होता, शेतकऱ्याला मला पाईप लागत होते, 50% सबसिडी पाईप भेटत होते, पण 7/12 त्याला भेटला नाही. तर योजना काय कामाची नाही, कामाची राहिली. ऑनलाईन 7/12 गेल्या 7 दिवसापासून निघत नसल्याने कागदपत्रांसाठी शेतकऱ्यांची भटकंती होत आहे. याकरिता तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक बँकेच्या शाखेत हजर राहून शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून मदत करावी, परंतु असा प्रकार कुठेही दिसत नाही आहे. 7/12 साईड 10-12 दिवसांहून बंद आहे, पण बाहेरून 7/12 आलेले 7/12 आम्ही ते व्हेरीफाय करत नाही. आमच्याकडची साईड बंद असल्यामुळे लोकांना तो चक्कर मारायचा काम करू लागला. आता कालपासून चालू झाली असं ऐकलं, आता 5 वाजून चालू झाली असं 7/12. 8-10 दिवसांहून लोकांना शेतकऱ्यांना थोडा त्रास झाला असतो बाहेरचे 7/12 बंद असल्यामुळे. आणि आमची साईड पण बंद होती आतापर्यंत. फेरफारही बंद आहे सध्या, फेरफारची साईडही बंद आहे. फक्त 7/12 चालू झाले आज शेतकऱ्यांच्या सोयीसाठी. ते आता चालू झाले असतील, आम्ही ते आजपर्यंत चालू करतो. ऑनलाईन 7/12 मिळण्यामध्ये सर्व्हरमध्ये थोडा प्रॉब्लेम आल्यामुळे शेतकऱ्यांना 7/12 मिळण्यामध्ये थोड्या अडचणी निर्माण झाल्या होत्या. आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत राज्य जे ऑफिस आहे त्यांच्यापर्यंत आम्ही माहिती पोहोचवली. सद्यस्थितीमध्ये तलाठ्यांच्या लॉग इनमधून त्या ठिकाणी 7/12 मिळतो. सध्या सेतू केंद्रामध्ये जो 7/12 आहे तो सध्या अपडेट नाही आहे, परंतु जे तलाठ्यांच्या जवळ जो 7/12 आहे तलाठ्यांच्या लॉग इनमधून ऑनलाईन 7/12 त्या ठिकाणी निघत आहे तो सध्या अपडेट आहे. सर्व शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये आणि कर्ज मिळवण्याकरता कोणाला त्रास होऊ नये त्यासाठी सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की त्यांनी तलाठ्यांच्या जवळ जाऊन 7/12 त्या ठिकाणी घ्यावा.